तुम्ही पाहू शकता परत ट्रॅफिक जाम झालेला असतो. आता तुम्ही पाहू शकता की प्लेट बाहेर प्लेट परत बाहेर चालली त्याचा लूज जाऊन परत ट्रॅफिक जाम झालं. कोणच नाही का पोलीस नाही कोण नाही. रिपोर्टर प्लेट मैंने परत आ दिला ट्रॅफिक जाम झालं परत. हेवी ट्रॅफिक जाम परत मी पाहतो आता प्लेट बाहेर परत
ट्रॅफिक जाम काय केला Thank you.